सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। जिल्हा परिषद हा ग्रामीण भागाच्या विकासाचा महत्त्वाचा दुवा असतो। जिल्हा विकासासाठी मिळणारा सर्व निधी या जिल्हा परिषदेमधूनच खर्च केला जातो। त्यामुळे सर्व पदाधिकारी तसेच सदस्यांनी जिल्हा परिषदेच्या प्रत्येक सभेमध्ये येताना पूर्ण अभ्यास करून यावं, तरच आपल्या जिल्ह्यासाठी आपण काहीतरी करू शकतो असं सांगतानाच अधिकाऱ्यांनी प्रत्येक काम योग्य होईल याकडे पाहावं। पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य तसेच अधिकाऱ्यांनी एकत्रित येऊन योग्य काम केलं, कामाचं नियोजन केलं तर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्याचा खऱ्या अर्थानं विकास होऊ शकतो असं प्रतिपादन आमदार निलेश राणेंनी केलं। जिल्हा परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात आमदार निलेश राणे यांनी जिल्हा परिषदेची आढावा बैठक घेतली। यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत, उपाध्यक्ष दादा साईल, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी शीतल फुंड, शिंदे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, वित्त आणि बांधकाम सभापती संतोष साटविलकर, शिक्षण व आरोग्य सभापती प्रितेश राऊळ, महिला व बालविकास सभापती अनुराधा नारकर, समाज कल्याण सभापती रुहिता तांबे, जिल्हा परिषद सदस्य, अधिकारी, खाते प्रमुख उपस्थित होते। मी आभार मानतो की आढावा जिल्हा नियोजन आमची मीटिंग झाली आणि मला वाटतं एका महिन्यातच आपण हा आढावा इकडे बांधकाम विभागाचा जरी आपण बोलून हा घेतला असला तरी प्रत्येक हेडची चर्चा आपण या निमित्ताने या सभागृहात केली, त्याच्यावरती चर्चा देखील झाली। माझा विषय आढावा घेण्याचा एकच होता आणि मी साटविलकर साहेबांचे पण मनापासून आभार मानतो की पारदर्शकता, आलेला निधी खर्च होणं, तो योग्य ठिकाणी खर्च होतोय का नाही त्याच्यावरती मॉनिटरिंग करणं आणि जास्तीत जास्त निधी आपल्या जिल्ह्याला मिळाला पाहिजे हा सातत्याने त्यांच्याही डोक्यामध्ये विचार ते सातत्याने मला बोलून दाखवत होते आणि म्हणून त्यांच्या विभागाची मीटिंग आहे असं सांगून आपल्याला ह्या मीटिंग मध्ये आपल्याला सगळ्यांना बोलवण्यात आलं। मीटिंग घेण्याचा उद्देश एवढाच आहे की जिल्हा परिषद आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कणा आहे, लक्षात घ्या। माझा आमदार निधी पण जिल्हा परिषदेलाच वर्ग होतो, तिथूनच खर्च होतो। आपण जिल्हा परिषद योग्य रीतीने चालवली तर जिल्ह्याच्या ग्रामीण भागाला कधीच अडचण येणार नाही, येऊ शकत नाही। अशी भूमिका जर जिल्हा परिषद घेईल तर खऱ्या अर्थाने जे जिल्ह्याचं ग्रामीण भाग आहे त्याला आपण न्याय देऊ शकतो, नाही तर देऊ शकत नाही। तुमच्याशिवाय हे शक्य नाही। आम्ही किती जरी सभागृहामध्ये विधिमंडळामध्ये भाषणं केली, मंत्र्यांकडून आम्ही पैसे घेऊन आलो, पालकमंत्री महोदय पैसे घेऊन आले, राणे साहेब म्हणजे खासदार साहेब केंद्र सरकारातून पैसे घेऊन आले, जोपर्यंत तुम्ही इम्प्लिमेंट करत नाही तोपर्यंत याच्यात काही शक्य नाही। जिल्हा परिषद कशी चालते, कारण मी स्वतः उपक्रम कमिटीचा एक सदस्य आहे। राज्याचे वेगवेगळे जिल्हा परिषद ऑडिट करायची जबाबदारी आमच्या कमिटीवर आहे। मी ऑडिट करत असताना जिल्हा परिषदेचं महत्त्व त्या जिल्ह्याला काय आहे हे मी जवळून बघितलेला माणूस आहे। मी अनेक वर्षांनी जरी आज जिल्हा परिषद मध्ये आलो असलो तरी मला फक्त हिशोब हा कळतो। मी तुम्हाला हिशोबासाठीच परत परत तुमच्या समोर मी येत आहे, मला बाकीचं काय नाही। आलेला पैसा हा योग्य रीतीने खर्च झाला पाहिजे, त्याचं नियोजन झालं पाहिजे आणि विदाउट नियोजन आपण मॅथमॅटिक्स करू शकत नाही। म्हणून माझी अधिकारी वर्गाला पण विनंती आहे की मी कधी तुम्हाला अवेळी फोन करत नाही, कुठली मागणी करत नाही, मी कधी चाय प्यायला येत नाही तुमच्या, पण माझी मागणी तुमच्याकडे एवढीच आहे की ही जी काय आपण जिल्हा परिषद निवडणुकीनंतर आपण जे काय सदस्य निवडून आले, अनेक सदस्य त्याच्यामध्ये नवीन आहेत, अनेक सदस्यांना अजूनपर्यंत नेमकं कुठली भूमिका घ्यावा आणि काय इम्प्लिमेंट करायला पाहिजे हे सगळं मी का परत परत तुमच्या समोर बोलून दाखवलं, त्याचं कारण की ते शब्द जरी आदळले ना कानावर तरी ते नंतर जर कोणातरी विचारतील हे काय बोलला होता तो, आणि त्याच्यातून एक आपल्या जिल्ह्याचं एक अशी व्यवस्था उभी राहील की प्रत्येक जिल्हा परिषद सदस्य, आपला प्रत्येक अधिकारी कामाचा पाठलाग करेल। आपण जीबीआर कसे घेतो, स्टँडिंग कशी घेतो, मी माहिती घेत असतो, पण मी त्याच्यावर आता काय बोलणार नाही। तुम्ही अभ्यास करून घ्या,
हे सगळे आकडे म्हणजे जिल्हा परिषद. मी सभागृहात उठलो आणि काहीतरी बोललो की बघा अमेरिकेत काय चाललंय, काही अर्थ नाही. पण तुम्ही आकडे घेऊन बसलात. सीओ साहेब आपले एवढे कोऑपरेटिव्ह आहे, सगळे अधिकारी वर्ग कोऑपरेटिव्ह, असं एकही नाही की त्यांना कोऑपरेट करायचं नाही असं मला कुठे जाणवलेलं. ते सगळे चांगले जिल्ह्यामध्ये, त्यांना सगळ्यांना इंटरेस्ट आहे, काम करायचं आहे. पण तुम्ही जी भूमिका मांडाल ना त्या भूमिकेनुसार ते आपले इम्प्लिमेंटेशनची कामं करतात. तुम्हीच जर अभ्यास करून गेलात नाही, तुम्हाला जर काय माहिती नसेल तर आपल्याला निकाल लागणं, आपल्याला याच्यातून बाहेर पडणं कठीण. आपला जिल्हा लहान आहे, आपला जिल्हा लहान आहे, आपलं बजेट लहान आहे. पहिलं बजेट शिकून घ्या. बजेट म्हणजे काय, कशावरती आपण जीपीआर मध्ये आणि स्टँडिंग मध्ये भांडलो पाहिजे तो अगोदर अभ्यास करा. की बीपीडीएचे पैसे आपले कट झाले, मग आहे त्या पैशामध्ये तुम्ही किती नळ पाणी मागणार आहात, किती पीएचसी ची दुरुस्ती मागणार आहात, किती आरोग्य व्यवस्थेची तुम्ही सुधारणा मागणार आहात. मिळू शकत नाही तुम्हाला, पाठलाग करायचा आहे. म्हणून मी यांना सांगितलं ह्या सगळ्या अध्यक्षांना महाराष्ट्राच्या आणि सांगा त्यांना आमचे 10 कोटी रुपये परत द्या किंवा आमची जुनी पद्धत आमची सुरू करून द्या. 90 दिवसाची कालावधी प्रशासकीय मान्यताची प्रोसिडिंग मध्ये मी का घ्यायला लावली की 45 दिवस करा, हे तुमच्यासाठी पण चांगलं आहे. ती कामं तुमची लवकर होतील तर तुम्हाला लोकांना उत्तर द्यायला मिळतील, म्हणून प्रोसिडिंग मध्ये ती 45 दिवस घेतली. 45 दिवसच का हे पण तुम्ही अभ्यास करा, कारण का त्यांची जी अडचण आहे मग तुम्ही त्यांच्यावर बोला. 45 दिवस कशाला नाही, त्यांना लागतातच, कारण का सह्या होऊन दुसरीकडून येतात. म्हणून त्यांची पण तुम्ही अडचण जी आहे ती कधी कधी समजून घेतली पाहिजे. हा सगळा विषय अभ्यासाचा आहे. माझी विनंती आपल्याला सगळ्यांना, अधिकारी वर्गाला पण, आपण येताना कुठल्याही मीटिंग मध्ये मी कधी सत्कार स्वागत मी घेत नसतो, मला आवडत नसतं. पण तुम्ही येताना माझ्याकडे तयारी घ्यायची. माझी भाषा बदलेल असं काय मला संधी देऊ नका. मी तुमच्यावर रिस्पेक्ट ठेवणार आहे, नेहमी रिस्पेक्ट ठेवीन. अधिकारी वर्गाचा रिस्पेक्ट ठेवणारा माणूस आहे, आमचं कुटुंब आहे. पण उगाच तुम्ही काहीतरी इथे आम्हाला सांगत बसाल, मी ऐकायला बसलेलो नाही, ऐकणार. एवढं स्ट्रिक्ट तुम्हाला मी सांगतो. वेळोवेळी आढावा होत राहील. तो माझ्याकडून होईल किंवा मंत्री महोदयांकडून होईल किंवा खासदार साहेब जेव्हा येतील किंवा मग कधी दीपक केसरकर साहेब येतील. हे सगळे लोक जिल्ह्याचं चांगलं व्हावं म्हणून एकत्र येऊन काम करतात. तुम्ही सगळ्यांनी तेवढीच मेहनत करून आपल्या जिल्ह्याला जे काही आपण वेगळं काय मागतोय का साबिलकर साहेब, काहीच नाही. हा तेवढकर साहेब आपल्या हक्काचं मागतोय. निलेश राणे सभागृहात पण मागतो, हक्काचं मागतो. तुम्ही देताय ना साताऱ्याला, तुम्ही देताय ना सांगलीला, तो माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला पण दिला पाहिजे. ती भूमिका तुमची असली पाहिजे. काही जरी झालं तरी माझ्या मातीचं भलं झालं पाहिजे, माझ्या जिल्ह्याचं भलं झालं पाहिजे. आपसात भांडू नका. अधिकाऱ्यांना काम करायची संधी द्या, पण कुठला अधिकारी जर काम व्यवस्थित करत नसेल तर तक्रार आमच्याकडे करा. वातावरण जिल्ह्याचं खराब नको, एवढं आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. चांगलं काम आपण करताय, अजून वेगाने आपण काम करण्याची गरज आहे. निधी जो आहे त्याचा पाठलाग करा. मॅथमॅटिक्स वर जा, फक्त भूगोल आणि इतिहासात राहू नका. मॅथमॅटिक्स वर अभ्यास करून तुम्ही सभागृहात या. जिल्हा परिषद अजून मोठी करूया. आणि त्याचा जो काही आम्ही मागणी केली होती, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आले होते, आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पण मागणी केली होती की साहेब किमान 25 कोटी रुपये आमच्या टर्नओव्हर साठी तुम्ही आम्हाला जिल्हा परिषदला द्या. आमचा पर्यटन जिल्हा आहे, त्याचा पण साहेब पॉट आपण करा. आमचा पर्यटन जिल्हा असल्यामुळे आमचा फुटफॉल, तुम्हाला लोकसंख्या कमी दिसते पण बाहेरून येणारी लोक आणि परत जाणारी लोक अधिक आहे, डबल पेक्षा जास्त आहे. तर आम्हाला 25 कोटी रुपये आम्हाला निधी आमच्या टर्नओव्हरला मिळाला पाहिजे. ही मागणी देखील आपण केलेली आहे. आपण त्या सगळ्याच्या विषयाचा पाठलाग करावा. आपण मला इथे